मोहिनीने गिफ्ट दिलेलं आहे. थँक यू स्वराज. हा मोहिनी मोहिनीने गिफ्ट दिलेलं आहे पिकी बॅग. वाव छान आहे. त्याच्यामध्ये पैसे टाकून दाखवा आम्हाला. नको सांगू आम्हाला लॉक ऐकण्याचा इंटरेस्ट नाही. आता याच्यात रोज खाऊ जमा करणार का तू? नोट्स आणि मला सांग ह्या नोट्स काढशील कधी? पाणीपुरी खायला मग ऍडमिशन हो का? म्हणजे कधी? जेव्हा मी थर्डला जाऊन. अरे वा, बघा ऍडमिशनच्या वेळेस आहे ही पिजी बॅग उघडणार आहे. पाहुणे आले मला. स्वराज वाजलं. आता हा दिलेला आहे माझ्या फ्रेंडनी आरवीनी. अच्छा फास्ट फाळायचं. वा बारगी बारगी. थँक यू आरोही. असं दाखव ना. थँक यू आरोही. नेक्स्ट हा प्रणिती दिदीने दिलेला. अरे वा, मोठं गिफ्ट आहे. उघडते का? बाकी सगळे चॉकलेट बॉक्स आहेत खूप सारे. हे चॉकलेट भरपूर चॉकलेट बॉक्स होते. त्याच्यातले अर्ध्याहून जास्त सोरांनी खाल्लेले आहेत आणि अर्धे येते चालू आहे. अजून एक गिफ्ट आहे. ते देऊन दे मम्मीकडे. ते मम्मीकडे दे. हॅपी बर्थडे शरण्या कामराज कांबळे. पप्पू ना पप्पू मामा दिले. सांग ती काय बोलताय का आता? एक स्वराला वाटून देते. तिला सांगून एक रिटर्न गिफ्ट आहे स्वरा. स्वराला सांग हा तुझ्यासाठी रिटर्न गिफ्ट आहे. हा दोघींना सेम सेम आला. आता हा कणिकेची मी दिलेला आहे. फाटते ना. बॅग दाखव. अशी समोर दाखव. बॅग दिले नाही. ही बॅग तू कुठे यूज करणार? जेव्हा मी गावला जाईल कुठे ट्रिप वगैरे जाईल तेव्हा. कशी आहे? मस्त. थँक्यू बोल ना त्यांना पण. थँक्यू माझ्या बर्थडेला जे संबोधन आणले त्यांना थँक्यू बोल सर्वांना. थँक्यू सो मच. तुम्ही माझ्या बर्थडेला आले. मी माझ्या बर्थडेला आले. आणि हा बघा तर असा होता शरण्याचा बर्थडे आणि बर्थडे गिफ्ट. तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब. हा आणि बर्थडेच्या सर्व रील्स तुम्हाला आमच्या इंस्टाग्रामवर पाहायला मिळणार आहे, तर ते पाहायला विसरू नका. चला मग बाय बाय. टाटा बाय बाय. गुड नाईट.